शुगर चेक करू म्हणून बघतोय. तिला लक्षात काय हो? काय बघतास? आणि इतक्या तुमच्या डोळ्यात पाणी किती येईल? शाळेचं दाखलो बघते तुझं. त्या दाखल्यावर लिहिलेला आज्ञाधारी विद्यार्थी म्हणून. म्हणून वाटतास काय तुम्ही? तू आज्ञाधारी असस. तू अदा है, तू मोहब्बत, तू ही मेरा प्यार है. मर मिटा हूँ हम. काय गो एवढ्या तिथं आकडतस? आकाडतलोय, कारण माझा रंग गोरा असा ना. तुमच्यासारखं थोडं काळा रंग आम्हाला. औषध खावारा नेल्यावरती ना कावळं शिवतो लो पिंडा, बगळून शिवतो नाही. या लक्षात. काय गो तू काय गोष्ट विचारू? विचारा. बरोबर उत्तर देतलं. हो. घरामध्ये ज्वलनशील पदार्थ म्हणजे आग लागणारे पदार्थ कोणकोणते असतात? गॅस आहे, रॉकेल आहे. आणखीन पण एक आता माहिती आहे बायको. तिच्याने पण घरात कधी कधी आग लागता ना. तिला लक्षात.